नमस्ते. मी लोणचं बनवले आहे. हे 5 प्रकारचे लोणचे बनवले आहे आणि ते मी कोणते कोणते बनवले आहेत ते मी तुम्हाला सांगते. हे आंब्याचं बनवलं आहे, कैरीचा लोणचा बनवलाय, ते पण मारवाडी टाईपचा बनवलाय. हे गोड लोणचं बनवलंय, कैरीचा आंबट गोड तिखट असं हे लोणचं बनवलंय. मिरचीचं हे मिरची लसूण आणि अद्रक, हे मिरची लसूण अद्रक म्हणजे अद्रकचा लोणचा हे बनवलाय. हे ना हे खाली मिरचीचा लोणचा बनवलाय, बिना तिखट मिरची असतात ना ते मिरचीचा लोणचा बनवलाय. आणि हे आहे ना टोमॅटोचा लोणचा बनवलाय. हे मी असे 5 लोणचे बनवले आहेत. आणि तुम्हा सर्वांना आता या चॅनलवर 1000 सबस्क्रायबर्स झाले म्हणून मी बोललो आता मसाले कसे दाखवले होते, आता हे दाखवतो की या मसाल्यानंतर काय येणार आहे. तर ह्या मसाल्यानंतर असे लोणचे येणार आहे आणि त्यानंतर परत काहीतरी वेगळी असं काहीतरी म्हणजे जे कॉमन असतील. आता हे कसे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे तसे काहीतरी वेगळ्या प्रकारची सिरीज येणार याच्यानंतर. आणि 1000 सबस्क्रायबर्ससाठी थँक्यू.